फक्त 20 ते 25 मिनिटात मी हे रेस्टॉरंटपेक्षाही जबरदस्त बटर चिकन घरात बनवलं आहे. ना कोणतं खोबरं वापरलं आहे, ना कोणते महागडे मसाले. अगदी स्मूथ आणि क्रीमी ग्रेव्ही झाली आहे. चला तर मग वेळ न घालवता बघूया ही रेसिपी कशी बनवायची.
हे बघा, तयार आहे आपलं रेस्टॉरंट स्टाईल बटर चिकन. आता सगळ्यात महत्त्वाचा क्षण, हे पहा आपलं चिकन किती सॉफ्ट झालं आहे. गरम गरम चपाती आणि ही क्रीमी ग्रेव्ही, मस्तच. रेस्टॉरंटची टेस्ट विसराल अशी ही रेसिपी झाली आहे. घरातल्या साहित्यात इतकं रिच फ्लेवर येईल असं मलाही वाटलं. तुम्हीही ट्राय करा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.